विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री ट्युटोरियल्समध्ये तुमचं स्वागत आहे। एक्झामला फार थोडे दिवस उरले, त्यामुळे इथं आपण एक्झाम ओरिएंटेडच प्रश्न घेणार आहे बरं का। म्हणजे पॉलिमरचा याच्या अगोदरच्या लेक्चरमध्ये मी नायलॉन 6,6, डेक्रॉन ओके 3 झाले। हे मेन पॉलिमर्स आहेत की जे एक्झाममध्ये रिपीटेडली विचारले जातात, ते मी कालच्या लेक्चरमध्येच कव्हर केले। त्याबरोबर टेफ्लॉन आणि ऑरलॉन, ठीक आहे, असे काही पॉलिमर आपण काल कव्हर केले होते। मग आज पण मी वेळ न घालवता लगेच उरलेले पॉलिमर घेणार आहे, पण त्याच्या अगोदर नेहमीची रिक्वेस्ट करायची आहे, चॅनल शेअर करा जास्तीत जास्त मित्रांबरोबर, सबस्क्राईब करायला सांगा त्यांना, ओके। आणि व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा। आता करायचं आहे काय बघा, लक्षात घ्या की एक कॉमन डाऊट आहे मुलांचा, मी त्याबद्दल अगोदर पण बोललोय की प्रॅक्टिस घरी करतो त्यावेळेस सगळं जमतं, ओके, पण एक्झाममध्ये मला आठवत नाही। मग मी त्याच्याविषयी थोडंसं बोलणार आहे। मी आता काय करतोय, आपण एकत्र अभ्यास करायचा आहे, मी तुमचा स्टडी पार्टनर आहे असं आपण कन्सिडर करूया। मग मला काय करायचं आहे बघा की मला ना ब्युना एन, ठीक आहे, ब्युना एस आहे तुम्हाला सिलेबसमध्ये, ब्युना एस, नॅचरल रबर, ओके, निओप्रीन, ओके, याचे मला आता मोनोमर्स, त्याची रिॲक्शन ह्या सगळ्या करायचं आहे। मग मी सुरुवात कशी करतो बघा, लक्ष द्या की मी ना 4 कार्बन घेतोय, मला ब्युटाडाईन हवाय, ब्युटाडाई म्हणजे बघा की पहिल्या कार्बन नंतर 1 2 3 आणि तिसऱ्या कार्बन नंतर मी डबल बॉन्ड घेणार आहे। म्हणजे याचं नाव काय येणार, आता इथं बघा, इथं 2 हायड्रोजन येतील, ओके, इथं एकच हायड्रोजन, इथं 1 आणि इथं परत 2, याचं नाव काय, 1,3 डॅश ब्युटाडाई, ब्युटाडाईन म्हणूया आपण। हे मोनोमर आहे ना, मला ब्युना एस मध्ये लागणार आहे। आता नीट लक्ष द्या, ब्युना एस, मग ह्या ब्यूवरनं मला लक्षात ठेवायचं आहे ब्युटाडाईन, ब्युटाडाईन। मग हे एस काय आहे, स्टिरीन, ओके। आता स्टिरीन मध्ये तुम्हाला सांगतो की बेन्झीन रिंग असणार आहे, त्याच्याऐवजी तुम्ही C6H5 सुद्धा लिहू शकता, ओके। आणि त्याला मी इथं 2 कार्बन घेणार आहे, म्हणजे इथं CH3 आणि इथं CH2, पण ऍक्च्युली त्याला तिथं साहजिक आहे मला डबल बॉन्ड घ्यावा लागणार आहे। बघा पॉलिमरायझेशन मध्ये डबल बॉन्ड इम्पॉर्टंट आहे। जर मी डबल बॉन्ड घेतला तर इथं एकच हायड्रोजन येईल आणि इथं 2। मग आता मी हे चेक करतो, स्टिरीन बरं का, ऍक्च्युली सांगू का आहे बरोबर, पण एकदा मी कन्फर्म करतो, ठीक आहे, CH डबल बॉन्ड CH2 बरोबर आहे। आता हे दोन मोनोमर मी कसं लक्षात ठेवले बघा, आता की ब्यू म्हणजे कोण आहे सांगा, ब्युटाडाईन, एस म्हणजे कोण, स्टिरीन, लक्षात घ्या, ठीक आहे। आता पहिली गोष्ट म्हणजे की तुम्हाला ते परत परत रिपीट करावं लागेल। आता लक्ष द्या, तुम्हाला एक्झाम मध्ये प्रश्न येईल, इथं वायसीच्या पेपरमध्ये आला होता की एक्सप्लेन किंवा प्रिपरेशन ऑफ ब्युना एस। मग मी काय लक्षात ठेवलं की एस म्हणजे स्टिरीन, म्हणजे मी आता काय करतोय, बेन्झीन रिंग किंवा C6H5 तर चालेल, पण मी बेन्झीन रिंगच घेतो, लक्षात घ्या, ओके। इथं वर मी असा ॲरो काढतो आणि इथं लिहितो CH आणि डबल बॉन्ड CH2, हे पहिलं मोनोमर, त्याला n टाइम्स मल्टिप्लाय करतो, प्लस हे तर कळालं मला। आता ब्यू म्हणजे आठवा, ब्युटाडाईन, 1,3 ब्युटाडाईन, ओके, म्हणजे 1,3 डॅश ब्युटाडाईन, ओके ओके। आता अरे मी इथं नाव लिहिलं, लक्षात घ्या, मला तिथं त्याचं स्ट्रक्चर काढायचं आहे, लक्षात घ्या। मग मी इथं काय करतोय बघा की 1 2 3 4 माझ्या लक्षात आहे, पहिल्या कार्बन नंतर आणि तिसऱ्या नंतर, ओके, डबल बॉन्ड, कार्बनची व्हॅलेन्सी 4 असते, इथं 2 बॉन्ड आहेत, म्हणजे 2 हायड्रोजन, इथं 1 आणि शेवटी 2। आता मला लक्षात काय ठेवायचं आहे, पॉलिमरायझेशन म्हणजे नक्की काय होणार बाळांनो, मी एक्सप्लेन करतो की तुमचा ना हा जो डबल बॉन्ड आहे त्याचा सिंगल बॉन्ड होईल, कालच्या आपण लेक्चरमध्ये बघितलंय, आणि इकडं जो डॅश तयार होईल तो ना याला अटॅच होणार, ओके, समजून घेण्याचा प्रयत्न करा, ओके। इथं सुद्धा काय करतोय बघा, मी आता बेन्झीन रिंग खाली अशी ड्रॉ करतोय, मला माहित आहे तुमच्या पुस्तकातलं हे वेगळं आहे बरं का, लक्षात घ्या, समजून घेण्याचा प्रयत्न करा। वेगळं म्हणजे तिथं C6H5 लिहिलंय, मी असं लिहिलंय। आता मी इकडं नवीन बॉन्ड घेतोय, डबल बॉन्डचं सिंगल बॉन्ड होणार, इथं CH2 आणि हा बॉन्ड इकडे येणार आणि हाच तर याला कनेक्ट होणार आहे। म्हणजे मी आता समजून घ्या, हे मी इथं लिहिणार आहे, म्हणजे मी इथं काय लिहिलं पाहिजे, CH2, डबल बॉन्डचं काय होईल, सिंगल बॉन्ड, पण या सिंगल बॉन्ड बघा CH लिहितो मी, हा, पण या सिंगल बॉन्डचं डबल बॉन्ड होईल, परत हा CH येईल,
पुन्हा डबल बॉन्डचा सिंगल बॉन्ड CH2 डॅश, आणि तुम्हाला माहिती आहे की त्याला आपण स्क्वेअर ब्रॅकेट देणार आहे आणि n टाइम्स मल्टिप्लाय करणार आहे. हे झालं ब्युना S. तुमच्या पुस्तकात अशी चेन मोठीच्या मोठी दिले, लक्षात घ्या, काही गरज नाहीये, हे असं लिहा, मार्क्स तुम्हाला मिळणार आहेत अगदी बरोबर. तुम्हाला सांगू का, जर मी असं नसतं लिहिलं, बघा आता मी तुम्हाला अगोदरच सांगितलं, हे मी 5 मिनिटात पण एक्सप्लेन करेन, पण मला वेळ लावायचा. ओके, मी पहिला ब्यू म्हणजे ब्युटाडाईन लिहितो, 1 2 3 आणि 4. पहिल्यानंतर तिसऱ्यानंतर CH2 CH CH आणि CH2 प्लस स्टिरीन लिहिताना मी C6H5 खाली लिहितो. ओके, आणि CH डबल बॉन्ड CH2 असंच, कारण मला त्याला बॉन्ड एकत्र आणायचं आहे ना. आता मी कसं करतोय बघा, मी खाली डाऊनवर्ड ॲरो काढतोय. डबल बॉन्डचा सिंगल बॉन्ड होणार आहे, पण हा बॉन्ड इकडे वाढणार आहे. ओके, H2C डबल बॉन्डचं सिंगल बॉन्ड. ऍक्च्युली ना हे पाय इलेक्ट्रॉन एक इकडं ते फ्री रॅडिकल मेकॅनिझम आपल्याला घ्यायचं तुम्हाला माहिती आहे. त्यामुळे या सिंगल बॉन्डचं काय होणार आहे, डबल बॉन्ड, कारण इकडून पण एक इलेक्ट्रॉन इकडे येणार, लक्षात घ्या, म्हणजे CH सिंगल बॉन्ड आणि CH2. बघू 1 2 3 आणि 4. ओके, आणि डॅश. आता हा जो डॅश आहे तो याला अटॅच होईल, कुणाला, CH. पुन्हा डबल बॉन्डचं सिंगल बॉन्ड CH2 पुन्हा डॅश, आणि या CH ला खाली लिहा C6H5 स्क्वेअर ब्रॅकेट कंप्लीट करा आणि n मल्टिप्लाय करायला n टाइम्स आणि n टाइम्स लिहा. ओके, आता मला एक सांगायचं आहे तुम्हाला की माझं आता ब्युना एसचं प्रिपरेशन परफेक्ट झालं. ॲज अ स्टुडंट मी विचार करतोय, येऊ दे ना एक्झाममध्ये, मी विसरणार नाही. म्हणजे का नाही विसरणार, मला डबल बॉन्डचं सिंगल बॉन्ड हे पण लक्षात आलंय, नावावरनच मला कळतंय की कुठले लागणार आहेत मोनोमर. यस म्हणजे काय, स्टिरीन, बेन्झिन रिंगच्या ऐवजी C6H5 तर चालेल, आणि वरती इथिलीन ग्रुप असल्यासारखं आहे, CH डबल बॉन्ड CH2. ब्युटाडाईन परफेक्ट झालंय, लक्षात घ्या. आता मी इथं लिहितो बरं का कालच्या सारखंच, की आज जो आपण पहिला पॉलिमर कंप्लीट केला तो आहे ब्युना S. येण्याचे चान्सेस खूप आहेत एक्झाम मध्ये. आता ब्युना एस नंतर मी काय करतोय, लक्षात घ्या. बघा तुमच्या पुस्तकात ना समजून घेण्याचा प्रयत्न करा. नॅचरल रबर त्यांनी दिलंय, दिसतंय मला इथं, ते क्रॉस लिंकेज त्यांनी दाखवले, तसं आपण नाही करणार, लक्षात घ्या. आपण आता बघा आयसोप्रीन घेणार आहे. बघा लक्षात द्या मी काय सांगतोय. बघा तुम्हाला काय कळतंय का, बघा 1 2 3 आणि 4. पहिल्या कार्बन नंतर डबल बॉन्ड, तिसऱ्या नंतर डबल बॉन्ड, म्हणजे आपण ब्युटाडाईन सारखं स्ट्रक्चर काढतोय. पण इथं लक्षात घ्या, दुसऱ्या कार्बनला CH3 ग्रुप आहे, म्हणजे आयसो चेन आहे, मग ह्याचं नाव आयसोप्रीन. ओके, आयसोप्रीन बरोबर आहे, लक्षात घ्या. ओके, समजून घ्या, इथं 2 हायड्रोजन येतील. आता या कार्बन जवळ हायड्रोजन घ्यायची गरज नाहीये, 4 बॉन्ड आहेत. इथं 1 हायड्रोजन आणि इथं 2. ओके, आयसोप्रीन. ओके, मी लगेच रिॲक्शन बघतच नाही या पुस्तकात, मलाच तुमच्या बरोबर अभ्यास करायचा आहे. बरं, हे आता दुसरा जो पॉलिमर आहे तो आहे पॉलीआयसोप्रीन, किंवा मी त्याला सरळ सरळ नॅचरल लिहितो इथं रबर. ओके, बघा आता रबर, ओके, जे तयार करायचं आहे आपल्याला, त्यासाठी जे मोनोमर लागणार आहे ते कोण आहे, आयसोप्रीन. पण मला लक्षात घ्या, ब्युटाडाईनचं स्ट्रक्चर काढायचं आहे. पहिल्यानंतर डबल बॉन्ड, तिसऱ्यानंतर डबल बॉन्ड, इथं आयसो CH3, इथं 2 हायड्रोजन, इथं CH, आणि जवळ इथं थोडंसं CH2. याचे n नंबर ऑफ मॉलिक्युल्स. आता याचं आपल्याला काय करायचं आहे, पॉलिमरायझेशन. आता खूप सोपं आहे, डबल बॉन्डचं सिंगल बॉन्ड तुम्हाला माहितीच आहे. मग हा डबल बॉन्ड इकडं इथं डबल बॉन्ड होईल आणि इथं सिंगल बॉन्ड होईल, पण डॅश येणार ना सुरुवातीला याच्या इकडं. मग हे CH2 लिहितो पहिल्यांदा मी, H2C. आता डबल बॉन्डचं सिंगल बॉन्ड C, वरती CH3, पण आता डबल बॉन्ड, इथं CH पुन्हा सिंगल बॉन्ड आणि CH2 पुन्हा डॅश, आणि n टाइम्स मल्टिप्लाय करा, रबर तयार झालं, लक्षात घ्या. म्हणजे पॉलीआयसोप्रीन. हे आयसोप्रीन आहे आणि ते कोण आहे सांगा, पॉलीआयसोप्रीन. आता तुमच्या पुस्तकात सेम असंच आहे, फक्त हे जे H2 आहे ना त्याने असं लिहिलंय H, इथं पण H, CH2 लिहिलं पण काय बिघडतंय, काहीच नाही. मी काल एक असा व्हिडिओ बघितला बरं का बाळांनो, माझ्यासाठी ते अतिशय शॉकिंग होतं बरं का. शॉकिंग म्हणजे भयंकर शॉकिंग होतं. मी तुम्हाला जस्ट शेअर करतोय, स्ट्रॅटेजीमध्ये म्हणून बोललोय मी या विषयावर. काल असंच मी एक व्हिडिओ बघितला, त्यातल्या एक शिक्षकाने सांगितलं की पायची व्हॅल्यू त्यांनी जर तुम्हाला 3.142 दिली असेल तर तीच घ्यायची.
3.142. पण जर तुम्ही 3.14 जर लिहिलं तर तुम्हाला फॉर्म्युलेचेच फक्त मार्क दिले जातील, बाकीच्यांकडे चेक केलं जाणार नाही. हा काय प्रकार आहे बाळांनो? म्हणजे ते सर चीफ मॉडरेटर होते, त्यांना खूप अनुभव होता. अरे पण मला एक साधं विचारायचं आहे, मी जर 22/7 घेतलं तर मग 0 मार्क का फक्त फॉर्म्युल्याचा अर्धा मार्क? हे जरा समजण्याच्या पलीकडे बरं का. पण मी सांगतो, मी बऱ्याच जणांच्या ह्याची चौकशी करणार आहे, लक्षात घ्या. ओके. आणि मी लवकरात लवकर, कारण बघा ना, सिंपल आहे. मी बऱ्याच ठिकाणी बरं का पायची व्हॅल्यू जरी 3.14 दिली असेल, आता तुम्हाला सांगू का, √3 ची व्हॅल्यू 10th स्टँडर्डला आठवा ना 1.73 होती. पण 1.732 घेतो ना आपण 12th मध्ये आता, आणि 1.732 घेतल्यामुळं 4 ने डिवाइड करायला सोपं जात आहे ना. हे असले कसले रूल लक्षात घ्या. एक तर तुम्हाला सांगू का, आणि MCQचे पण रूल खूप स्ट्रिक्ट आहेत बरं का. MCQ सिंगल अटेम्प्ट आहे, तुम्हाला माहिती आहेत ना रूल हे, नाहीतर मला वाटतं त्याच्यावर पण एक व्हिडिओ तयार केला पाहिजे. तुम्हाला माहिती नसतील रूल तर कॉमेंटमध्ये कळवा, मी हे करेन. ठीक आहे. आता मी नेक्स्ट जे मोनोमर घेणार आहे, पॉलिमर लक्षात घ्या घेणार आहे, समजून घ्या, ते आहे निओप्रीन. निओप्रीन ऐका. परत मी 1, 2, 3, 4 कार्बन घेतले. पहिल्यानंतर डबल बॉन्ड, तिसऱ्यानंतर परत डबल बॉन्ड. सेमच वाटते ना. इथं CH2, पण आता इथं Cl आहे, म्हणजे हे क्लोरोप्रीन आहे. मग असे काय होतं, आयसोप्रीन होतं, लक्षात घ्या. इथं हायड्रोजनची गरज नाही आहे. या कार्बनजवळ 1 येईल आणि या कार्बनजवळ 2 येतील. ठीक आहे. आता पुन्हा तेच याचं n नंबर ऑफ मॉलिक्युल्स घेणार आपण, त्याचं करणार पॉलिमरायझेशन. काय होणार तुम्हाला माहितीच आहे. चला त्यांच्याप्रमाणेच लिहूया. 2 हायड्रोजन असे लिहूया. ओके. CH2 डबल बॉन्डचं सिंगल बॉन्ड करूया. वरती आहे क्लोरीन. ओके. सिंगल बॉन्डचं डबल बॉन्ड होणार इथं मधला डबल, आणि ते CH लिहून पुन्हा सिंगल बॉन्ड CH2 डॅश आणि n टाइम्स. ओके. हां, ते शेवटचा CH2 पुस्तकाप्रमाणे लिहूया आपण, C आणि H आणि H. बरं, हे जे तयार झालं ते आहे आयसोप्रीन. आयसोप्रीन लक्षात घ्या. सॉरी, निओप्रीन. हे क्लोरोप्रीन आहे आणि तयार झालं काय सांगा, निओप्रीन. सॉरी बरं का, लक्षात घ्या. आता तुमच्या पुस्तकात दिलंय बरं का, मी आता स्क्रीनवरती एक फोटो शेअर करतोय बघा, की निओप्रीनचं वल्कनायझेशन केलंय, म्हणजे मॅग्नेशियम ऑक्साईड बरोबर रिॲक्शन केले त्यांनी. समजून घ्या बघा, त्यांनी असा निओप्रीनचा लार्ज मॉलिक्यूल घेतलाय आणि मॅग्नेशियम ऑक्साईडचे 2 घेतलेत, लक्षात घ्या. मग त्याच्यानंतर एक प्रॉडक्ट तयार होतोय. ओके. तिथं समजून घेण्याचा प्रयत्न करा की शेवटी कंडेन्सेशन होतंयच आणि तुम्हाला निओप्रीनचं वल्कनायझेशन केलंय. वल्कनायझेशन केल्यानंतर नॅचरल रबर जो असतो की नाही बाळांनो, जो सॉफ्ट असतो तो हार्ड बनतो, लक्षात घ्या. ॲक्च्युली वल्कनायझेशनमध्ये जुन्या पुस्तकात होतं हिटिंग विथ सल्फर, लक्षात घ्या. मग फोटो तुमच्या समोर आहे. ही रिॲक्शनची प्रॅक्टिस तुम्ही थोडीफार करा, लक्षात घ्या. आता नेक्स्ट जो पॉलिमर मी घेणार आहे ना, तो आहे PHBV. अरे पण इथं लिहायचं राहिलं की आपण काय सांगा बघू. ब्युना S झालं आपलं, रबर झालं. ओके. आता निओप्रीन आयसो म्हणजे समजून घ्या लक्षात, क्लोरोप्रीन पासून तयार काय होतंय, निओप्रीन. म्हणजे इथं लिहितो निओप्रीन. ठीक आहे. आता समजून घेण्याचा प्रयत्न करा, लक्षात घ्या. ब्युना S पण झालं, क्लोरो ते पण झालं, लक्षात घ्या. नॅचरल रबर पण. आता PHBV आहे ना, तो पॉलिमर आपण घेऊया. तसं या टॉपिक मधील बरं का, की बॅकेलाइट, नोव्हॅलॅक हे बऱ्यापैकी डिलीट पार्ट झाले, लक्षात घ्या. बरं, त्यामुळे बऱ्यापैकी पॉलिमर आता घ्यायचे नाही आहेत. पण बायोडिग्रेडेबल पॉलिमर आहेत, ते डिलीटेड नाही आहे बरं का. 2 पॉलिमर आहेत बायोडिग्रेडेबल, तुम्हाला माहिती आहे, लक्षात घ्या. ते कुजून नष्ट होतील. असे कोण आहेत मग, PHBV. ओके. आणि आहे नायलॉन 2, नायलॉन 6. आता नायलॉन 2, नायलॉन 6 तुमच्या पुस्तकात त्याचे काय मोनोमरचे स्ट्रक्चर किंवा रिॲक्शन दिलेलीच नाही आहे, पण PHBVचे आहे, लक्षात घ्या. आता मला PHBV करायचं आहे, परफेक्ट करायचं आहे. 5 मिनिटं लागतील. बघितलं पाहिजे तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ, लक्षात घ्या. PHBV साठी मला बीटा हायड्रॉक्सी ब्युटेरिक ॲसिड लागणार आहे. ब्युटेरिक, ब्यूट म्हणलं की किती कार्बन, 4. आता एक लक्षात घ्या, हा COOH ग्रुप. ओके. ब्यूट म्हणलं की 4 कार्बन आहेत, पण त्याच्या जवळचा कार्बन आहे तो अल्फा कार्बन आणि हा बीटा कार्बन. आता मी तुम्हाला काय म्हणतोय, बीटा हायड्रॉक्सी म्हणजे OH ग्रुप घेतलाय मी, आणि आता मला 4 कार्बन पाहिजेत ना, मग 1, 2, 3, चौथा मी इथं लिहितो CH3. मग इथं 1 हायड्रोजन, इथं 2 हायड्रोजन. हे झालं बीटा हायड्रॉक्सी ब्युटेरिक ॲसिड. आता मला काय करायचं आहे की पुन्हा बीटा हायड्रॉक्सी व्हॅलेरिक ॲसिड घ्यायचं आहे. ठीक आहे. मग आता परत बीटा हायड्रॉक्सी म्हणजे मी काय करतोय, हा बीटा कार्बन, हा अल्फा कार्बन आणि हा COOH घेतोय.
अल्फा कार्बन, बघा फंक्शनल ग्रुपच्या शेजारचा कार्बन म्हणजे अल्फा कार्बन, त्याच्या शेजारचा बीटा, मग मी इथं लिहितो बीटा हायड्रॉक्सी. ओके, बीटा हायड्रॉक्सी. पण आता व्हॅलेरिकमध्ये 5 कार्बन असतात, हे तर 3 झाले, मग हा चौथा इथं मी CH2 लिहितो आणि 5वा CH3, इथं CH, इथं CH2. मग तुम्हाला माहित आहे N टाइम्स लिहायचं, तुम्हाला काय लिहायचं आहे N टाइम्स. आता हे कोपॉलिमर आहेत, 2 मोनोमर आहेत, म्हणजे हे कोपॉलिमर आहेत. आणि इथं लक्षात घ्या कंडेन्सेशन होत आहे, वॉटर मॉलिक्यूल रिमूव्ह होतोय. मग तुम्हाला लक्षात काय ठेवायचं आहे बघा, लक्षात घ्या, समजून घ्या. हे जे COOH ग्रुप आहे ना, समजून घेण्याचा प्रयत्न करा. मी काय म्हणतो ते बघा, लक्षात घ्या. बघा आता COOH ग्रुप आहे ना, तो ॲक्च्युली कार्बन ऑक्सिजन आणि हा असा असणार आहे. ओके, मला हा OH आणि ह्या दोन्हीतला हा OH नको आहे. बघा मी मेकॅनिझम एक्सप्लेन करत नाही, प्रत्येक वेळेस सांगतोय, मला शेवटी फायनली स्ट्रक्चर लिहायचं आहे. आणि नंतर मी काय करतोय, हा H आणि हा सुद्धा H मी इथं लिहिणार नाही आहे. ओके, म्हणजे झालं काय, मग H2O वेगळं झालं, मग मला मिळणार काय सांगतो. इकडं डॅश हा O आहे, O राहणार, लक्षात घ्या. कार्बन हे CH आहे तसं, CH, CH3, CH2, COO असं लिहूया ह्याला, ठीक आहे. आणि समजून घेण्याचा प्रयत्न करा, त्याला पुन्हा कोण आहे CH, कारण मी हे रिमूव्ह केलंय. पुन्हा CH, C ला कार्बन खाली कोण अटॅच आहे, CH2, CH3, पुन्हा CH2, पुन्हा C डबल बॉन्ड O आणि हे N कंप्लीट. मग हे झालं PHBV. चेक करतो ना मी पण, बघा O, CH, CH3, CH2, C डबल बॉन्ड O, पुन्हा O, CH2, CH2, ठीक आहे, करेक्ट आहे, काहीही चुकीचं नाही आहे. मग आता मला सांगा की PHBV ला 2 कार्बोक्सिलिक ऍसिड हवे आहेत तुम्हाला, बीटा हायड्रॉक्सी कार्बोक्सिलिक ऍसिड, बीटा हायड्रॉक्सी. पहिला कळालं का बीटा म्हणजे काय. आता COOH इथं हा फंक्शनल ग्रुप आहे, याच्या आपण नाही असंच लिहूया रे माणूस, CO आणि OH. मग कार्बोनिल कार्बनच्या शेजारचा कार्बन अल्फा कार्बन, त्याच्या शेजारचा कार्बन बीटा, बीटा हायड्रॉक्सी म्हणून OH, आणि 4 कार्बन पाहिजेत ब्युटॅरिक ऍसिड म्हणून इथं येणार आहे CH3. मग आपण हायड्रोजन नंतर बॅलन्स करूया, ठीक आहे. परत बीटा हायड्रॉक्सी पाहिजे म्हणून मी OH लिहितोय, हा बीटा, हा अल्फा, मग हा COOH. पण व्हॅलेरिक ऍसिड 5 कार्बन आहेत, मग 1 2 3 झाले, मग हे चौथा आणि हा 5वा, इथं H आणि इथं H2, ठीक आहे. आता मी सांगतो काय तुम्हाला लक्षात ठेवायला सांगितलेलं मी, की इथं OH लिहू नका, हा पण OH लिहू नका, हा H नको आहे आणि हा H नको आहे. मग उरलं काय O, ठीक आहे. परत लिहायला लागलोय आपण, लक्षात घ्या, O, CH, CH3, पुन्हा CH2C डबल बॉन्ड O, खाली लिहा नाही तर वर लिहा, काय फरक पडत नाही. O पुन्हा आता हे नाही आहे बरं का, डायरेक्टली कोण मग CH, खाली कोण आहे CH2, CH3, सिंगल बॉन्ड CH2, पुन्हा C डबल बॉन्ड O, ते फंक्शनल ग्रुप तसं चाललं असतं. आणि हे झालं PHBV. मग आपण आज PHBV सुद्धा फिनिश केलं. आता मला सांगा या टॉपिक मधलं जास्तीत जास्त पॉलिमर नाही, सगळेच पॉलिमर कंप्लीट केलेत आपण, लक्षात घ्या. म्हणजे PHBV आहे, निओप्रीन आहे, ओके, त्याच्यानंतर काय सांगा बघू, ब्युना S आहे, नायलॉन 6,6, टेरेलिन, ठीक आहे, त्याच्यानंतर ऑर्लॉन, टेफ्लॉन, ओके, भरपूर कव्हर केले. रबर, मग तुम्हाला त्याची एकदा प्रॅक्टिस केली पाहिजे. मी तुम्हाला सांगतो, प्रॅक्टिस केली तर विसरणार नाही रे. तुम्ही परफेक्ट केलं नाही आहे, हा झालं, चला ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन नाही उपयोग होणार, मग विसरणार ना. प्रॉपर करायचं आणि एकदा पुन्हा हे रिवाइज करायचं. ओके, मग होणारच सगळं. बेस्ट ऑफ लक, धन्यवाद.